नमस्कार, मी प्रिया. प्रियाज रेसिपीज मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. फायनली उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळा म्हटलं की काहीतरी थंडगार झालंच पाहिजे. म्हणूनच आजच्या भागामध्ये मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास 3 प्रकारचे मिल्कशेक रेसिपी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. मिक्सरच्या 3 भांड्यापैकी आपण ज्युसरचा भांडा घेतला आहे. सर्वात आधी आपण चिक्कू मिल्कशेक बनवणार आहोत. यासाठी कालीपत्ती व्हरायटीचा मी चिक्कू घेतला आहे. हा चिक्कू खूप गोड असतो. याचे तुकडे करून आपण साधारण 1 कप तुकडे मिक्सरच्या भांड्यात घेतले आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा पिठी साखर, थोडेसे बर्फाचे तुकडे आणि साधारण 200 ml किंवा 1 कप थंड दूध टाकणार आहोत. आणि हे झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. या मिल्कशेकमध्ये तुम्ही 2-3 व्हॅनिला आईस्क्रीमचे स्कूप ही टाकू शकता, ज्यामुळे मिल्कशेक आणखीनच टेस्टी बनेल. तयार मिल्कशेक आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. आणि व्हिपिंग क्रीमने मी हा मिल्कशेक डेकोरेट करून घेणार आहे, ज्यामुळे त्याला एकदम परफेक्ट मार्केट सारखा लुक येईल. वरून थोडीशी ट्रुटी फ्रुटी आणि चेरी लावून ही आपण हे गार्निश करून घेणार आहोत. तयार आहे आपला मार्केट सारखा परफेक्ट चिक्कू मिल्कशेक. यानंतर आता आपण बनवणार आहोत स्ट्रॉबेरी मिल्कशेक. यासाठी 4 ते 5 स्ट्रॉबेरी मी मिक्सरच्या भांड्यात घेतले आहे. त्यामध्ये 2 चमचे साखर, बर्फाचे तुकडे टाकून व्यवस्थित फिरवून घेणार आहोत, ज्यामुळे स्ट्रॉबेरी व्यवस्थित बारीक होईल. तुम्ही पाहू शकता स्ट्रॉबेरी आता व्यवस्थित बारीक झालेली आहे. आता यामध्ये आपण थंड दूध टाकणार आहोत, साधारण 1 कप, आणि पुन्हा एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. स्ट्रॉबेरी जर खूप आंबट असतील तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तयार आहे स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तो आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. स्ट्रॉबेरी मिल्कशेक ही आपण व्हिपिंग क्रीम, स्ट्रॉबेरी फ्लेवर चॉको चिप्स आणि चेरी लावून सजवून घेणार आहोत, ज्यामुळे त्याला मार्केट सारखा परफेक्ट लुक येईल. तुम्ही पाहू शकता किती थिक आणि क्रीमी असा हा मिल्कशेक दिसत आहे. यानंतर आता आपण बनवणार आहोत चॉकलेट मिल्कशेक. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा कोको पावडर, 1 टेबलस्पून डार्क कंपाऊंड चॉकलेटचे तुकडे आणि 1 टेबलस्पून साखर टाकले आहे. सोबतच 1 टेबलस्पून चॉकलेट सिरप ही टाकलेला आहे. आणि आता हे सर्व मिक्सरमधून आपण सर्वात आधी बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता चॉकलेट आता व्यवस्थित बारीक झालेलं आहे. यामध्ये आता आपण 1 कप थंड दूध टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला चॉकलेट मिल्कशेक ही बनवून तयार आहे. चॉकलेट मिल्कशेक सर्व करण्याआधी आपण ग्लासला डिझाईन करून घेऊया. यासाठी चॉकलेट सिरप मी या प्रकारे ग्लासमध्ये टाकत आहे. तुम्ही पाहू शकता, ज्यामुळे मिल्कशेक सर्व करताना खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल. या पद्धतीने ग्लासमध्ये चॉकलेट सिरप टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चॉकलेट मिल्कशेक टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अट्रॅक्टिव्ह असा हा मिल्कशेक दिसत आहे. यावरतीही आपण व्हिपिंग क्रीमने डिझाईन करून घेणार आहोत, ज्यामुळे त्याला मार्केट सारखा परफेक्ट लुक येईल. आणखी वरून थोडासा चॉकलेट सिरप टाकूयात. सोबतच काही चॉकलेट चॉको चिप्स आणि सर्वात शेवटी शुगर बॉल्स टाकले आहेत. वरून चेरी लावून हा आपण गार्निश करणार आहोत. अशा प्रकारे आपले चॉकलेट, स्ट्रॉबेरी आणि चिक्कू मिल्कशेक बनून तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
सोबतच रेसिपी व्हिडिओला लाईक करा। भेटूयात पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद।